नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता 9वीच्या वर्गात तुमचे स्वागत. Today's we have studied to science part 1, chapter number 1, laws of motion, page number 4, distance type graph for non-uniform motion. Distance time graph for non-uniform motion. नैक समान गतीसाठी अंतरकाल आलेख. The following table shows the distance covered by a bus in equal time intervals. Draw a graph of this distance against time, taking the time along the x-axis, distance along the y-axis. In figure 1.6, does the graph show a direct proportionality between distance and time? आता खाली सारणी दिलेली आहे. या सारणीमध्ये एका बसने ठराविक वेळेमध्ये कापलेले अंतर दिलेले आहेत. त्यानुसार एक्स अक्षावर व वाय अक्षावर, काल एक्स अक्षावर, टाईम एक्स अक्षावर आणि डिस्टन्स वाय अक्षावर घेऊन आकृती 1.6 मध्ये आलेख काढायचा आहे. अंतर व काल यामधील समानुपाती संबंध आलेखाच्या सहाय्याने स्पष्ट होतं का ते पाहायचं आपण. आता इथं टेबल दिलेला आहे. टाईम इन सेकंड, डिस्टन्स इन मीटर, टाईम बघा 0, 0, 5, 10, 15, 20, 25, 30, 35. डिस्टन्स इन मीटर 0, 7, 12, 20, 30, 41, 50, 58. ग्राफ बघा. आता या ठिकाणी ग्राफ वहीमध्ये काढायचा आहे. तुम्ही या पद्धतीने ग्राफ येईल बघा. एक्स ॲक्सिसवर टाईम आणि वाय ॲक्सिसवर डिस्टन्स इन मीटर. X axis on time in second, y axis distance in meters. Scale x axis 1 centimeter is equal to 10 seconds, y axis 1 centimeter is equal to 20 meters. ग्राफ ऑब्झर्वेशन करा. ग्राफचं ऑब्झर्वेशन करा. The distance changes non-uniformly with time. Thus the bus is having non-uniform motion. येथे कालानुसार अंतरात नैक समान बदल होतो. येथे गती नैक समान आहे. हा जो ग्राफ आहे, हा ग्राफमध्ये लाईन कशी आलेली आहे, वाकडी तिकडे आलेली आहे. स्ट्रेट लाईन आहे का? नाही. आता सेकंड पॉईंट, नेक्स्ट पॉईंट, व्हेलॉसिटी टाईम ग्राफ फ्रॉम युनिफॉर्म व्हेलॉसिटी. एक समान गती करता वेग काल आलेख. व्हेलॉसिटी टाईम ग्राफ फॉर युनिफॉर्म व्हेलॉसिटी. एक समान गती करता वेग काल आलेख. एक्झाम्पल दिलेलं आहे इथं. अ ट्रेन इज मूव्हिंग विथ अ युनिफॉर्म व्हेलॉसिटी ऑफ 60 किलोमीटर पर hour फॉर 5 hours. द व्हेलॉसिटी टाईम ग्राफ फॉर धिस युनिफॉर्म मोशन इज शोन इन द फिगर 1.7. 1.7 ग्राफ दिलेला आहे बघा. व्हेलॉसिटी टाईम ग्राफ, वेग काल आलेख, वेग काल आलेख. स्केल बघा. एक्स ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 1 hour. वाय ॲक्सिस 1 सेंटीमीटर इज इक्वल टू 10 किलोमीटर पर hour. वाय ॲक्सिस व्हेलॉसिटी किलोमीटर पर hour.
x-axis time in hours. Question number 1. With the help of the graph, how will you determine the distance covered by the train between 2 and 4 hours? रेल्वेने 2 ते 4 तासाच्या दरम्यान कापलेले अंतर कसे काढता येईल? 2 ते 4 तास. 2 ते 4 तास म्हणजे या ठिकाणी किती झाले? 2 हॉवर्स झाले. किती झाले? 2 हॉवर्स. आता या ठिकाणी फॉर्म्युला कुठला वापरायचा आहे? S = VT. S = VT. = 16 km/h into 4 hour minus bracket into 4 hours minus 2 hours = 120 किलोमीटर. आता बघा 60 गुणिले 2 तास, 4 तास गुणिले वजा 2 तास म्हणजे किती आले या ठिकाणी? 60 गुणिले 2 बरोबर 120 किलोमीटर येत आहे. आता इज देअर अ रिलेशन बिटवीन द डिस्टन्स कवर्ड बाय द ट्रेन बिटवीन 2 and 4 hours and the area of a particular quadrangle in the graph? What is the acceleration of the train? 2 ते 4 तासाच्या दरम्यान रेल्वेगाडीने कापलेल्या अंतराचा व आकृतीतील एका चौकोनाच्या क्षेत्रफळाचा संबंध आहे का? आता या ठिकाणी 2 तास ते 4 तास हे जर अंतर आपण पाहिलं, रेल्वेगाडीने कापलेलं अंतर पाहिलं तर त्या ठिकाणी ABCD हा काय चौकोन तयार होतोय, आयताकृती चौकोन तयार होतोय. आता एरिया ऑफ ABCD = 16 km/h into 2 hours = 120 किलोमीटर. एरिया ऑफ ABCD किती आलं? 120 किलोमीटर. पार्ट 1 आणि पार्ट 2 सेम. पार्ट 1 and part 2 is same. Velocity time graph for the acceleration. What is the acceleration of the train? What is the acceleration of the train? The acceleration of the train is 0. The acceleration of the train. Acceleration means त्वरण. Acceleration means त्वरण. त्वरण कधी शून्य असतं? तर ज्यावेळेस म्हणजे एकसमान वेगाने जर वेग असेल, एक समान गतीने जर वेग असेल तर त्वरण काय असतं? शून्य असतं. नेक्स्ट पॉईंट. velocity time graph for uniform acceleration. Velocity time graph for uniform acceleration. The changes in the velocity of a car in specific time intervals are given in the following table. Velocity time graph 1.8 डायग्राम बघा. ग्राफची डायग्राम बघा. The changes in the velocity of a car specific time intervals are
given in the following table. टेबल दिलं आहे पुढं. ठराविक कालावधीनुसार एका कारच्या वेगात होणारे बदल सारणीत दिलेले आहेत. टेबलमध्ये सारणी म्हणजे टेबल. टाईम इन सेकंड, व्हेलॉसिटी इन मीटर पर सेकंड. 0 0 काल 0 5 10 15 20 25 30 35. व्हेलॉसिटी इन मीटर पर सेकंड 0 8 16 24 32 40 48. x-axis time in second, x-axis time in second 5 10 15 20 25 30 35 40. And y-axis velocity meter per second 8 16 24 32 40 48 56. Scale x-axis 1 centimeter is equal to 5 second, y-axis 1 centimeter is equal to 8 meter per second. The velocity changes by equal amounts in equal time intervals. Thus uniformly accelerated motion. How much does the velocity change every 5 minutes? ठराविक कालावधीत वेगामध्ये समान बदल होतो. हा वेग त्वरित असून एक समान आहे. प्रत्येक 5 मिनिटात वेगात किती बदल होतो? 8 seconds. 8 second. For all uniformly accelerated motion, the velocity time graph is a straight line. सर्व एक समान त्वरित गतीसाठी वेगकाल आलेख हा सरळरेषा असतो. ऑब्झर्वेशन करा ग्राफचं ऑब्झर्वेशन करा. थर्ड, फॉर नॉन युनिफॉर्मली accelerated motions, the velocity time graph may have any shape depending on how the acceleration changes with time. नेक समान त्वरित गतीसाठी वेग कालालेख वेळेनुसार त्वरणात होणाऱ्या बदलानुसार कोणत्याही आकाराचा असू शकतो. हा ग्राफ कसा आहे? युनिफॉर्मली ॲक्सिलरेटेड मोशन. युनिफॉर्मली ॲक्सिलरेशन मोशन. नेक्स्ट पॉईंट बघा. द एव्हरेज व्हेलॉसिटी ऑफ द कार इज इक्वल टू 32 + 16 डिवायडेड बाय 2 इज इक्वल टू 24 मीटर पर सेकंद. कारचा सरासरी वेग 32 + 16 डिवायडेड बाय 2 किती आली व्हेलॉसिटी? ॲव्हरेज व्हेलॉसिटी 24 मीटर पर सेकंद. आणि डिस्टन्स कवर्ड बाय इज इक्वल टू 24 मीटर पर सेकंड इज इक्वल टू 10 सेकंड इज इक्वल टू 240 मीटर. 240 मीटर. थँक्यू.